Yes. So, good morning, students. Welcome to the next session on our subject, that is basics of civil engineering. And as we have discussed earlier, that we have started our unit number 3 in our yesterday's session, and we have started with the definition of the word building. Okay. So, how can we define the word building? Once again, can you define it? Marathi sanga or in English, any language that you feel better. What is a building? A building is a structure which is constructed for whomsoever it may concern, and for whatsoever purpose. Okay, that is utilized by the human habitants, and that structure we called it as the buildings. त्याला बिल्डिंग असं म्हटलं जातं. ठीक आहे. एक असं स्ट्रक्चर जे आपण कोणा एका व्यक्तीसाठी बांधतोय आणि कुठल्या तरी एका पर्पजसाठी, कुठलाही पर्पज असू द्या, ऍक्च्युली दॅट इज युटिलाइज्ड बाय द ह्युमन बिंग्स, दॅट इज फॉर द शेल्टरिंग पर्पज. ठीक आहे. निवारा म्हणून त्याचा उपयोग करण्यात येतो. मग हे जे स्ट्रक्चर तुम्ही बांधताय त्या स्ट्रक्चरला तुम्ही बिल्डिंग असं म्हणू शकताय. ठीक आहे. So building is a structure. Once again, I will repeat the definition. Building is a structure which is constructed for whomsoever it may concern, and for whatsoever purpose, and that is utilized for the human habitants, that is utilized by the human habitants, or for the habitation of the human beings, or for the sheltering purpose also. Okay. So that structure we called it as a buildings. After that, we are discussing the two major portions of our building. We called it as the substructure and the superstructure. whomsoever म्हणजे जो कोणी व्यक्ती. ठीक आहे. कुणीही व्यक्ती. आता हा शब्द तुम्ही कुठे ऐकला असेल रे? तुम्ही बघितलंय का हा शब्द कुठे वापरतात? whomsoever it may concern. ठीक आहे. याचं एक सोपं असं उदाहरण मी सांगतो तुम्हाला. सपोज तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉब करताय. ठीक आहे. एखाद्या कंपनीमध्ये जॉब करताय आणि आपल्याला कंपनीकडून काहीतरी, सपोज तुम्ही होम लोन करताय, घर खरेदी करताय, किंवा इतर काहीतरी ऍक्टिव्हिटी करताय, फायनान्स रिलेटेड काही तुम्ही इश्यूज हँडल करताय. ठीक आहे. इट मे बी युअर होम लोन, बँक लोन, काही पण असू द्या. ठीक आहे. सो या केसमध्ये काय असतं की आपल्याला बँकेला एक असं लेखी स्वरूपात पत्र द्यावं लागतं. ठीक आहे. काय पत्र आहे? एक उदाहरण सांगतोय मी. ठीक आहे. हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असणार. एक सिंपल उदाहरण मी तुमच्या माहितीस्तव सांगतो की बाबा हा जो कोणी XYZ व्यक्ती आहे. ठीक आहे. ते कंपनीच्या लेटर हेड वरती कंपनीचे जे कोणी ऑथॉरिटीज आहेत ते तुम्हाला त्या फॉर्मॅटमध्ये एक पत्र तयार करून देतात, की त्याचं टायटल असं असतं की टू whomsoever it may concern. ठीक आहे. म्हणजे आणि खाली त्याचा एक मजकूर दिलेला असतो की जे काय XYZ व्यक्ती हा या कंपनीमध्ये गेल्या 10 वर्षापासून कार्यरत आहे, त्याचा ही सॅलरी आहे किंवा जे काय असेल ते. ठीक आहे. अँड दिस सर्टिफिकेट वी आर इश्युइंग हिम ऑन हिज ओन बिहाफ. ओके. अँड दॅट इज ओनली फॉर बँक लोन पर्पज, और ओनली फॉर दिस पर्टिक्युलर वर्क, असं त्यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं असतं. आणि वरती टायटल दिलेलं असतं टू whomsoever it may concern. म्हणजेच काय, हे पत्र ज्या कामासाठी दिलेलं आहे, हे पत्र ज्या कामासाठी दिलेलं आहे त्या कामाशी रिलेटेड जे कोणी लोक असतील, टू whomsoever it may concern. मग तो मॅनेजिंग डायरेक्टरच असला पाहिजे त्या बँकेचा, किंवा तो मॅनेजर असला पाहिजे, किंवा तो बँकेचा क्लर्क असेल. ठीक आहे. तो कोणीही असू द्या. टू whomsoever it may concern. ठीक आहे. त्यांच्याशी निगडीत ज्या कार्यासाठी आपण ते पत्र घेतलेलं आहे, ते दस्तावेज घेतलेला आहे, ते ज्यांच्याकडे आपण सुपूर्त करणार आहोत. ठीक आहे. तो व्यक्ती, मग तो व्यक्ती कुणीही असू द्या, तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही हा शब्द ऐकला असेल, टू whomsoever it may concern. त्या कामाशी निगडीत असलेली ती व्यक्ती. ठीक आहे. त्या कामाशी निगडीत असलेली ती व्यक्ती, त्याला म्हटलं जातं. म्हणजे हे एक आपल्या कन्स्ट्रक्शन सेक्टर मधलं मी तुम्हाला मुद्दामहून उदाहरण सांगितलंय मुलांना, कारण आपल्यामध्ये बँक लोन साठी तुम्हाला हे डॉक्युमेंट लागतं. ठीक आहे. ऍक्च्युली तुमची कंपनी वगैरे तुम्हाला एक लेटर देत असते. ठीक आहे. की बाबा हा XYZ व्यक्ती आहे आणि हा गेल्या 10 वर्षांपासून इथं कार्यरत आहे. जस्ट अ मिनिट, डिअर स्टुडंट्स.
ओके, सॉरी फॉर द डिस्टर्बन्स. सो ज्यावेळेस तुम्ही होम लोन वगैरे करत असताना त्यावेळेस असं ती कंपनी तुम्हाला लेटर इश्यू करत असते. ठीक आहे. ऍक्च्युली काय असतं, तुम्हाला ऑफिस व्हेरिफिकेशन किंवा रेसिडेंट व्हेरिफिकेशन हे गरजेची गोष्ट असते लोन पर्पजसाठी. त्यानंतर ज्या कंपनीमध्ये तुम्ही कार्यरत आहात, ज्या संस्थेत तुम्ही कार्यरत आहात, अशा संस्थेकडनंही ते पत्राची मागणी केली जाते की सदरचा व्यक्ती हा किती वर्षांपासून एखाद्या कंपनीत किंवा त्या संस्थेत कार्यरत आहे. ठीक आहे. आणि ते कुठल्या पर्पजसाठी हे पत्र ते इश्यू करतात याच्यासाठी ते दिलेलं असतं मजकूर. ठीक आहे. सो डोंट गो इन डिटेल अबाउट दॅट. सो जस्ट माय ओपिनियन फॉर यू इज टू हुम सो एव्हर इट मे कन्सर्न. और याचा अर्थ नेमकं काय होतं की बाबा, तो जे घर आहे आपण जे काय बांधणार आहोत स्ट्रक्चर, कोणत्या तरी एका व्यक्तीसाठी बांधतोय. ठीक आहे. की जो तिथे राहणार आहे. कोणासाठी बांधतोय आपण घर? की त्या व्यक्तीसाठी बांधतो की जो तिथे राहणार आहे. मग त्या घरात जे व्यक्ती त्या घरात राहणार आहे ती व्यक्ती कुणीही असू द्या, टू हुम्स एव्हर, त्या घराशी निगडीत कुणीही ती व्यक्ती असू द्या, त्यामुळे आपण हा शब्द वापरत असतो. ठीक आहे. टू हुम्स एव्हर. आय होप आय हॅव क्लिअर्ड युअर डाऊट. स्टील इफ यू हॅव यू कॅन आस्क मी. इज इट क्लिअर नाउ? Yes, sir. Okay. Okay, so I think we are at, yes, we are discussing the part of substructure that is nothing but the part which is below the ground level. And in the substructure, we are focusing on the foundations. And in the superstructure, that is nothing but the part which is above the ground level. We are focusing on the column, beam, slab, roof, parapet wall, staircase, windows, doors, chhajja, everything we are going to consider. Okay. So after that, we have completed the part of DPC also in our yesterday's session. So let's start with the new point for the discussion purpose. That is nothing but what are the different types of the foundations that you have. Okay, if you want to construct a building, what types of foundation that we have? First, we have the shallow foundations, and second one, we have the deep foundation. Only two major categories we have. Okay, now what is a shallow foundation and when it is provided? What is a shallow foundation and when it is going to be provided? So the condition is given to us. When D is equal to or less than equals to B, when D equals to less than or equals to B, in that case, we are going to provide the shallow foundation. And when D is greater than B, we are going to provide the D foundation. Now, what is D and what is B? Okay, so that D stands for the depth of foundation and B stands for the width of foundation. म्हणजे तुमच्या घरासाठी जे काही तुम्ही खड्डा घेणार आहात, ठीक आहे, तुम्ही एक्सकॅव्हेशन करताय, सगळ्यांना माहिती आहे आपल्या कन्स्ट्रक्शन स्टेप मध्ये सेकंड स्टेप आहे. साईट क्लिअर झाल्यानंतर तुम्ही तिथे लाईन आउट करताय. लाईन आउट म्हणजे ऍक्च्युली पोझिशन मार्कआउट करताय, कुठे कॉलम घ्यायचा आहे तो, आणि त्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही एक्सकॅव्हेशन चालू करताय. बरोबर आहे. मग एक्सकॅव्हेशन ज्यावेळेस तुम्ही चालू करताय त्यावेळेस तो खड्डा किती घेणार आहात ते डिपेंड करतं तुम्हाला हार्ड स्ट्रेटा किती डेप्थला लागतोय. बरोबर आहे. हार्ड स्ट्रेटा किती डेप्थला लागतो. मग ज्या केसमध्ये डेप्थ ऑफ फाउंडेशन म्हणजे त्या फाउंडेशनची खोली इक्वल्स टू विड्थ ऑफ फाउंडेशन, म्हणजे त्याची खोली जितकी खोली आहे तितकीच रुंदी आहे. सपोज 1 मीटर खड्डा खांदल्याने 1 मीटर रुंदी आहे. ठीक आहे. 1 मीटर तुम्ही रुंदी घेतली आणि 1 मीटर तुम्हाला खड्डा खांदावा लागला. 1 मीटरला तुम्हाला हार्ड स्ट्रेट अवेलेबल झाला. तर मग असं जर असेल, in that case you can go for the shallow foundations. And if depth of foundation is greater than the width, आता ही केस कुठे असेल? ज्या ठिकाणी वीक सॉइल आहे, की जिथे तुम्हाला सॉइल हार्ड स्ट्रेटा ऍट अ लोअर डेप्थ तुम्हाला अवेलेबल होतो. त्या केसमध्ये आपली डेप्थ ऑफ फाउंडेशन जी असते ही खूप जास्त असते. म्हणजे खाली तुम्ही 40 मीटर जात आहे, ठीक आहे, किंवा खाली तुम्ही 10 मीटर जात आहे. खाली 10 मीटर जात आहे म्हणून खड्डा जो एक्सकॅव्हेशनचा जो आपला हे होता पोर्शन होता त्याची रुंदी 10 मीटर घेत आहे का? नाही घेत. त्याची रुंदी कदाचित 1 ते 2 मीटरच असू शकते, पण खोली मात्र जास्त आहे. मग ज्या वेळेस खोली जास्त आहे आणि रुंदी कमी आहे त्या केसमध्ये तुम्ही डीप फाउंडेशन साठी जायला पाहिजे. आणि शॅलो फाउंडेशन कुठे जाणार आहात तुम्ही? ज्या ठिकाणी खड्डा जो काय घेणार आहात त्याची रुंदी आणि त्याची खोली जर एक समान असेल तर त्या केसमध्ये तुम्ही शॅलो फाउंडेशन साठी जाताय. ठीक आहे. अजून लक्षात ठेवायचा एक सोपा पर्याय, जिथे तुम्हाला हार्ड स्ट्रेट आहे ना, अशा ठिकाणी मात्र तुम्ही शॅलो फाउंडेशन साठी जाता. मोस्टली वी आर गोइंग फॉर द शॅलो फाउंडेशन्स. जिथे हार्ड स्ट्रेटा आपल्याकडे खूप लवकर अवेलेबल होतो, म्हणजे अगदी 1 मीटर खड्डा काढला लगेच तुम्हाला हार्ड स्ट्रेट अवेलेबल होते. बट इफ यू आर गोइंग टू स्टार्ट युअर कन्स्ट्रक्शन
इन मे बी इन द ब्लॅक कॉटन सॉइल, आपल्या शेत जमिनीमध्ये जर तुम्ही बांधकाम चालू केलं असेल, ठीक आहे, आणि त्या केसमध्ये सपोज 5 मीटर खाली गेले तरी तुम्हाला हार्ड स्टार्ट अवेलेबल होत नाही. अशा केसमध्ये तुम्हाला तिथे डीप फाउंडेशन करावं लागतं. ठीक आहे, तिथे शॅलो फाउंडेशन करून चालणार नाही, तिथे आपल्याला डीप फाउंडेशन करावं लागेल. ठीक आहे, आता हे डीप फाउंडेशन म्हणजे नेमकं काय करायचं आपण आपल्या पुढच्या स्लाइड्स मध्ये डिस्कस करणार आहोत. हे 2 टाइप समजलेत, हे खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. शॅलो फाउंडेशन कधी प्रोव्हाइड करतोय, व्हेन डी इक्वल्स टू और लेस दॅन बी, अँड डीप फाउंडेशन कधी प्रोव्हाइड करतोय, व्हेन डेप्थ इज ग्रेटर दॅन विड्थ ऑफ द फाउंडेशन. ठीक आहे, यामध्ये काही डाऊट कुणाला अंडरस्टँडिंग साठी? प्लीज, if you have, you can unmute yourself and you can discuss with me so that we can proceed further. Hey Shanka? Yes, no, anything? No, sir. Okay, good. From boys, any voice? From boys? No, sir. No, sir. Okay, good. No, sir. Good. Chalo. Let's proceed with that. Yes. So the first type of the shallow foundation that we are going to discuss is nothing but the isolated type of footings. Okay, isolated type of footings. Now I have added some nice pictures. It will help you for your better understanding. Okay, I will just use the pointer, though it is not in good working condition, but still we can use it. Okay. See, can you able to see these pictures? Okay, this is the footings. The first footing, see the pointer which I am scrolling. This is the first footing, this is the second footing, this is the third footing, fourth footing. हे खालची फुटिंग आहे आणि याच्यावरती हा कॉलम वरती प्रोजेक्ट झालेला आहे. ठीक आहे, हे पण तुम्ही बघता इथे बांधकाम चालू आहे बघा, हा खालचा फुटिंगचा पोर्शन आहे आणि हे वरती तुमचा तिथे कॉलम उभा केला जातो. ठीक आहे, मग आयसोलेटेड फुटिंग किंवा कॉलम फुटिंग कशा पद्धतीने असते? व्हेन द लोड ऑन द कॉलम इज लेस, when the load on the column is less, a spread is given under the column. अशा पद्धतीने स्प्रेड दिला जातो. And such categories we called it as the shallow foundation footing or the types of the footings which are associated with the shallow foundations. मग हे जे shallow foundation आहेत, त्या shallow foundation मध्ये बेसिकली 3 ते 4 प्रकारे फुटिंग प्रोव्हाइड करण्यात येते. किती प्रकारे करण्यात येते? 3 ते 4 प्रकारे. पहिला प्रकार आहे सिंगल फुटिंग, जो तुम्ही या डायग्राम मध्ये बघू शकता लेफ्ट हँड साइडला. सिंगल फुटिंग काय रे? हा वर्टिकल काय आहे तुमचा? वर्टिकल मेंबर काय म्हणता त्याला? हा वर्टिकल मेंबर काय म्हणता याला तुम्ही? कॉलम. येस, कॉलम, कॉलम ऑफ युअर बिल्डिंग. आणि हा खालचा तुमचा फुटिंगचा. somebody's voice is disturbing, please mute. Okay, so this is your column and this is the base, this is your footing. Okay, if you see the diagram, which type of footing you are going to observe? It may be rectangular or a square footing, correct? Dimensions, it may be a rectangular footing or it may be the square footing. So as far as single footing is considered, we are having the 2 types, like rectangular footing or the square footing. Second type of the shallow foundation, this is the first type of shallow foundation. Second type of shallow foundation, we call it as the stepped footing. Step footing. As you can see in the diagram, this is your column, this is your footing number 1, first step. This is your footing number 2, second step. Okay, this is your first footing, this is your second footing. Okay, so these are, we called it as the step footings. त्याला काय म्हटलं जातं? स्टेप फुटिंग. ठीक आहे, ही पण एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बघायला भेटेल, इमारतींसाठी वापरण्यात येणारी आहे. ठीक आहे, जे आपले रेसिडेन्शियल कन्स्ट्रक्शन असतात ना मित्रांनो, G+1 असेल किंवा ग्राउंड फ्लोर, खाली फक्त 1 रूम किचन आहे किंवा G+1 अगदी असू द्या. ठीक आहे, जिथे लोड कमी आहे, हेवी स्ट्रक्चर नाहीये, ठीक आहे, रूम्स कमी आहेत, 1 BHK और इट मे बी 2 BHK रूम, अशा केसमध्ये सुद्धा तुम्ही असं स्टेप फुटिंग प्रोव्हाइड करू शकता. पण ते डिपेंड करतं, प्लीज लिसन माय वर्ड्स केअरफुली. Each and any type of footing, it may be the shallow foundation, any type of foundation, it may be the shallow or it may be the deep foundation, it will totally based on the soil conditions which are present over there.
If you have the hard strata at a lower depth, go for the shallow foundation. But if you have the hard strata at very lower depth, more than 5 meters below the ground surface, then always we prefer for the deep foundations. Okay, we always prefer for the deep foundations. Okay, so this is the second category, step footing. Now the third and most widely used type of the footing, we called it as the slope, or it is also called as isolated footing. Okay, ही तुम्हाला सर्वत्र बघायला भेटेल अशा टाइपचे. हा वरचा कॉलम आहे. इफ यू सी द फर्स्ट पोर्शन, इफ यू सी दिस फर्स्ट पोर्शन, दिस इज युअर, if you see this first portion, which shape you have, can you tell me? See this this is the top width, this is the inclined part, this is another inclined part, this is the bottom width. Which is the shape of this diagram? Trapezium. Yes, trapezoidal shape. Okay, so in the isolated footing, the top portion of the footing is trapezoidal in shape. Remember it, huh? The top portion of your footing is trapezoidal in shape, and the bottom portion, if you consider it, this bottom portion, see the pointer which I'm scrolling, and this bottom portion is rectangular in nature. Okay, so if the footing is combination of trapezoidal and the rectangular, then we call it as the isolated type of the footing. त्याला isolated type of footing असं म्हणतात. Is it clear to everyone now? What are the types of the shallow foundations? We are having single footing, we are having step footing, we are having isolated or the slope footing. ठीक है? These three types. Clear है? सर्वांना समजलं है? Hello? Everyone getting? Yes, sir. Yes, sir. Okay, chalo. From Yes, boys. sir. Good, good. Next. As I told you now, this chapter number 3 is very much different from our chapter number 1 and chapter number 2 to chapter number 2. Totally different. It's a new and something interesting part. Okay, not related with the some solid waste management and all that. It's actually related with the building components. I think most of you from your side also, they are having some civil engineering background. I hope if you have, or you have seen the construction activities on site. तुम्ही तुमचं घर कसं बांधतात हे बघितलं असेल at actual. That is my expectation. If not, you can see it. Okay, maybe in your neighborhood somewhere construction is going on, you can go there and you can just visit how they are going to construct it. Okay, not at this level or in this current situation, but in good situation. Okay, when this pandemic is going to over completely. Right now, don't go outside. Okay, stay in the home and stay safe. So wall and the strip footing, the next type that we are going to discuss. Actually, this type of the footings we are going to see in case of your load bearing structures. How it is there? The foundation which is provided throughout the length, of a continuous structure, is called as a strip footing. So if you have the continuous foundation which is being provided, okay, as you can see in the diagram, this is the foundation which is being provided and this is the wall. So generally this such types of footing you are going to see in case of your load bearing structure. Load bearing structure आजही काही ठिकाणी बांधतात. ऍक्च्युअली आता सगळे फ्रेम स्ट्रक्चरच यूज करतात. ठीक आहे, लोड बेरिंग आणि फ्रेम स्ट्रक्चर या दोन्ही मध्ये फरक काय असतो रे? तर लोड बेरिंग स्ट्रक्चर मध्ये जो लोड येतो हा थ्रू दी वॉल्स खाली ट्रान्सफर होत असतो आणि फ्रेम स्ट्रक्चर मध्ये स्लॅब टू बीम टू कॉलम आणि कॉलम नंतर तो खालच्या फुटिंग पासून सराउंडिंग सॉइल मध्ये ट्रान्सफर होतो. ठीक आहे, लोड बेरिंग म्हणजे जुन्या जी सगळी घरं होती ना, ही सगळी लोड बेरिंग मध्ये होती. तिथे म्हणजे तुम्हाला असा आरसीसी कॉलम दिसत नाही. तुम्हाला कॉलम कसा दिसतो? विटेचाच कॉलम दिसतो. ठीक आहे, तिथे असा बीम वगैरे हा काही कॉन्सेप्ट राहत नाही. विटेचं बांधकाम, वरती स्लॅब रेस्ट आहे आणि विटेचीच कॉलम, छोटे छोटे कॉलम केलेले असतात. रेनफोर्समेंट ऍक्च्युअली तिथं तुम्हाला फार कमी बघायला भेटतं. ठीक आहे, ते असतात तुमचे लोड बेरिंग. आपल्याला पार्ट आहे इन डिटेल आहे, व्हॉट इज लोड बेरिंग, व्हॉट इज फ्रेम स्ट्रक्चर. Okay, at first we will discuss the components of a building and then we will discuss the types of the buildings. Okay, so such categories of the foundations as you have seen also, maybe because most of students are living in the villages, so you are having the load bearing structures. Okay, wall is there and below that wall you are going to see the foundation part. Okay, so such category structures we called it as the wall or the strip footings. I hope it is clear to everyone now. Next,
कंबाइंड फुटिंग. ओके, नाउ व्हॉट इज अ कंबाइंड फुटिंग? कंबाइंड म्हणजे एकत्रित. ठीक आहे, त्याच्या शब्दातच त्याचा मिनिंग दडलेला आहे. व्हेन अ फाउंडेशन or footing is constructed, see the definition, when the foundation or footing is constructed for two or more columns is called as the combined footing. Okay, now when to provide this combined footing? ज्यावेळेस दोन किंवा दोन पेक्षा जास्त कॉलम एकत्रित एकाच फुटिंग वरती कन्स्ट्रक्ट केले जातात. जसं तुम्ही हे डायग्राम मध्ये बघू शकता. ठीक आहे, हा एक कॉलम नंबर 1 आहे, हा कॉलम नंबर 2 आहे. हे दोन्ही कॉलम कशावरती रेस्ट होतात? एकाच फुटिंग वरती रेस्ट आहेत. ठीक आहे, मग याला म्हटलं जातं कंबाइंड फुटिंग. मग आता हे कंबाइंड फुटिंग ऍक्च्युली प्रोव्हाइड कधी करतो? सो व्हेन द टू इंडिव्हिज्युअल फुटिंग्स ओव्हरलॅप, ज्यावेळेस तुम्ही एक सेपरेट, हा कॉलम आहे आणि या कॉलमची याच्या खाली एक सेपरेट फुटिंग आहे आणि दुसरा कॉलम आहे, दुसऱ्या कॉलमची सेपरेट फुटिंग, हे जर एकमेकांवरती ओव्हरलॅप होत असतील, ओव्हरलॅप म्हणजे एकमेकांवरती येत असतील. ठीक आहे, हे जर एकमेकांवरती ओव्हरलॅप होत असतील तर त्या केसमध्ये दोन सेपरेट खाली फाउंडेशन प्रोव्हाइड करण्यापेक्षा आपण काय करतो? बेसिकली एकच फाउंडेशन किंवा एकच फुटिंग प्रोव्हाइड करतो आणि त्यावरती हे दोन्ही कॉलम्स उभे केले जातात. त्यानंतर when the bearing capacity of the soil is very less, if the soil is very weak in nature, then if the bearing capacity of the soil is very weak, then in that case also we are going to provide the combined footings. या केसमध्ये सुद्धा आपण combined footings प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, then when the footings are constructed near the boundaries of the plot, if you are constructing near the boundaries of the adjacent plots, ठीक आहे, म्हणजे एखादी इमारत शेजारी एखादी इमारत आहे आणि त्या इमारतीला एकदम खेटून तुमचं खाली फुटिंगचं जर पोर्शन येत असतंय, ठीक आहे, तर या केसमध्ये सुद्धा तुम्ही कंबाइंड फुटिंग प्रोव्हाइड करू शकता. ठीक आहे, हे एक स्टॅबिलिटीसाठी असतं. ठीक आहे, स्टॅबिलिटीसाठी. त्यानंतर आहे ट्रॅपेझॉइडल फुटिंग. व्हेन द कॉलम लोड्स आर व्हेरी कन्सिडरेबली, जर तुमचे कॉलम वरचे जे लोड्स आहेत, म्हणजे एक कॉलम साईज जास्त आहे, सपोज 300 बाय 300 mm चा एक कॉलम आहे, दुसरा कॉलम 200 बाय 200 mm चा, त्याची लांबी आणि रुंदी आपण बोलते बरं का. ठीक आहे, जर कॉलमची साईज अनइव्हन असेल आणि त्याच्यावरती येणारा लोड हा जर अनइव्हन असेल, ठीक आहे, तर त्या केसमध्ये तुम्ही ट्रॅपेझॉइडल फुटिंगसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आता तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो आपल्या कन्स्ट्रक्शन सेक्टर मधला. हा एक विषय थोडासा निघालाय म्हणून. व्हेन द कॉलम लोड्स आर व्हेरी कन्सिडरेबल, हा सेंटेन्स जितकं सिंपल दिसतोय तितकं सिंपल नाही येतो. ठीक आहे, व्हेन द कॉलम लोड्स आर व्हेरी कन्सिडरेबल. ठीक आहे, तुमच्या घरामध्ये जे कॉलम्स तुम्ही बघितलेत किंवा जे दिसत असतील मे बी, ठीक आहे, have you seen all the sizes of the columns are same at every floor? प्रत्येक फ्लोअरला एकच जो खाली जो कॉलम बांधलाय तोच कॉलम, त्याच साईजचे कॉलम सगळे वरती बांधलेले बघतात का रे तुम्ही? बघितलंय का असं कधी? म्हणजे खाली जे कॉलम आहेत तेच कॉलम वरती घेताय तुम्ही? हा, पोझिशन कधीच बदलत नाही आपण, त्याबद्दल काही डाऊटच नाहीये. ठीक आहे, खाली ज्या पोझिशन वरती कॉलम आहे, जर तुम्हाला 5 मजली इमारत असेल तर खालच्या पोझिशन वरती सगळे कॉलम वर त्या पोझिशन वरती असतात. ठीक आहे, नाही तर खाली एका ठिकाणी आहे, खाली लेफ्ट हँड साईडला, ठीक आहे, डाव्या कोपऱ्याला एक कॉलम आहे आणि वरती गेल्यावरती तो उजव्या कोपऱ्याला गेलाय दुसरा कॉलम, चालणार नाही, तुमचं स्ट्रक्चर पडू शकतं 100%. ठीक आहे, कॉलमची पोझिशन आपण बदलू शकत नाही, वेर रेअर केसेस आपण म्हणूया, तशी गोष्ट होत नाही. पण साईज इफ यू वॉन्ट टू डिस्कस, खाली जर मी 300 बाय 300चा जर कॉलम टाकला, 300 mm त्याची विड्थ आहे, 300 mm त्याची लेंथ आहे, तर वरती मी सुद्धा 300 बाय 300चाच घेऊ शकतो. आता जर तुम्ही कधी बघितलं नसेल तसं, तर मी तुम्हाला सांगतो. ऍक्च्युली आपलं कन्स्ट्रक्शन सायन्स काय सांगतं? कन्स्ट्रक्शन सायन्स, ज्यावेळेस तुम्ही G+ मे बी 5 G+10 असं वरती जातं, ठीक आहे, 10 मजली 7 मजली इमारत आहे, ऍक्च्युली वरती लोड हा कमी असतो, बरोबर आहे. बिल्डिंगचा सगळा लोड हा कुठे येत असतो रे? तर खाली येत असतो, खालच्या पोर्शन वरती येत असतो बेसिकली. त्यामुळे खाली तुमचं मटेरियल किंवा खाली तुमचं डिझाईन हे स्ट्रॉंग असलं पाहिजे, खूप स्ट्रॉंग असतं. ज्यावेळेस इव्हन तुमच्या कॉलमची साईज जर 300 बाय 300 असेल तर ती तशीच तुम्हाला घ्यावी लागते. पण जर तुम्ही वरती जाते तसं दुसरा मजला तिसऱ्या मजल्यावरती लोड हा कमी होत जातो, लोड हा खाली जातो, कारण आपला व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये लोड ऍक्ट होत असतो. हे थोडंसं सध्या अंडरस्टँडिंग साठी तुम्हाला डिफिकल्ट होईल, तरी पण मी तुम्हाला फॅक्ट सांगतो. ठीक आहे, लोड हा वरती कमी असतो. यामुळेच आपल्याकडे ऍक्च्युली ज्यावेळेस आपण इंजिनियर्स लोक डिझाईन करत असतो किंवा इमारत बांधत असतो, त्यावेळेस
खालची जी कॉलमची साईज असेल ती साईज वरती घ्यावी असं काही मॅन्डेटरी नाही. लोड जर कमी असेल तर निश्चितचपणे तुम्ही ती साईज कमी करू शकता. म्हणजे जर खाली माझा 200 सपोज खाली मी 300 बाय 300चा कॉलम उभा केलाय तर वरती तुम्ही 250 बाय 250चा घेऊ शकताय. डिपेंड करतो लोड किती आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही लोड कॅल्क्युलेशन करत असता. आणि लोड जर कमी असेल तर निश्चितचपणे तुम्ही साईज रिड्यूस करू शकता. आता हे रिड्यूस का करायचे? अरे तुमची कन्स्ट्रक्शन कॉस्ट वाचते. ठीक आहे, कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही वाचते त्या दृष्टिकोनातून. अदरवाइज यू कॅन कंटिन्यू, नो प्रॉब्लेम. पण कंटिन्यू करून एवढं हेवी स्ट्रक्चर बांधून तुम्ही त्या बिल्डिंगचा सेल्फ वेट वाढवता, विनाकारण वाढवता. ठीक आहे, त्याचीही सुद्धा आवश्यकता नाही. हा थोडासा पार्ट अंडरस्टँडिंग साठी थोडा डिफिकल्ट वाटेल तुम्हाला, बट आय हॅव ट्राय टू पुट इट इन व्हेरी सिम्पलेस्ट मॅनर. ओके, की कॉलमचा लोड व्हॅरी कसा होतो एखाद्या इमारतीमध्ये. तर कॉलमचा लोड व्हॅरी कसा होऊ शकतो? जर लोड खाली जो कॉलमची साईज असेल, नॉट मॅन्डेटरी, वरती सुद्धा तुम्ही तीच फॉलो केली पाहिजे. ठीक आहे, हा खाली आणि वरती कधी व्हेरिएशन कधी करू शकता? जर तुम्ही खाली 300 बाय 300 घेतला आणि 5 मजले बांधले तर निश्चितपणे 5व्या मजल्यावरती तुम्ही कमी करू शकता. नाही तर लगेच तुम्ही दुसऱ्या मजल्याला कमी करताल, तसंही नसतं. ठीक आहे, इट विल टोटली डिपेंडंट ऑन द साईट कंडिशन्स, लोडिंग कंडिशन्स, एव्हरीथिंग. ओके, इट्स व्हेरी इंटरेस्टिंग फॅक्ट. बट आणि काय बिल्डर फॉलो असं काय करत डायरेक्टली, हा खाली सर 300 बाय 300चा आहे ना, ऑल ओव्हर खाली काय वरती काय, G+1 काय G+2 काय, सगळीकडे कॉलमची साईज सारखीच असते त्यांची. विनाकारण ते कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन आणि त्याचं सेल्फ वेट वाढवत आहे. हा जरूर तुम्ही जर लोडचा अभ्यास केलेला असेल, किती लोड येणार आहे, तर निश्चितपणे तुम्ही जाऊ शकता तसं, त्याला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, सो दॅट इज सम एक्स्ट्रा पॉइंट्स फॉर यू. आय होप यू मे बी लाईक इट. ओके, जर समजलं नसेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, एक्सप्लेन करायचा पुढचा पार्ट का आधीच्या काही पार्ट बद्दल शंका आहे? विचारू शकताय. वन बाय वन आपण एक एक पॉइंट डिस्कस करूया. एनी डाउट रिगार्डिंग द प्रीवियस डिस्कशन? नो सर. नो सर. Okay, ठीक है, चलो. So continuous footing. Now where to provide such continuous footings? So a single continuous reinforced concrete slab, a single continuous reinforced concrete slab is provided as a foundation for 3 or more columns in a row. For 3 or more columns in a row. Now when to provide these continuous footings? So the continuous footings are more suitable to prevent the differential settlement in the structure and for the safety against the earthquake. ठीक आहे, आता हे कंटिन्युअस, हे जे तुम्ही चित्र पाहता, ठीक आहे, खाली एक स्लॅब पोर्शन आहे किंवा फाउंडेशनचा पार्ट आहे. ठीक आहे, तो काय स्लॅबच असला पाहिजे असं काय मॅन्डेटरी नाही. खाली तुमचा फाउंडेशनचा पोर्शन आहे आणि याच्यावरती बघा एकाच फाउंडेशन वरती कितीतरी n नंबर ऑफ कॉलम्स त्यांनी उभे केले. कॉलम नंबर 1 2 3 4 5 अँड सो ऑन. ठीक आहे, सो एकाच फाउंडेशन वरती त्यांनी n नंबर ऑफ कॉलम्स त्यांनी उभे केलेले आहे. असं कुठे करतोय आपण? असं का करतोय? if the soil is very weak and there is chances of settlement. See the word settlement. What is your definition of this word settlement? सेटलमेंट आपल्याकडे एक ह्या शब्दाला एका वेगळ्या अर्थाने बघितलं जातं. सेटलमेंट म्हणजे काहीतरी दोन व्यक्तींची भांडणं आहेत किंवा पैशांचा वाद आहे, कुठेतरी सेटलमेंट करण्यात येते. ठीक आहे, काहीतरी आपल्याकडे मॅटर हा शब्द वापरतो. एक मॅटर झाला तो सेटलमेंट केला. ठीक आहे, दॅट इज नॉट रिलेटेड विथ आवर सिव्हिल इंजिनिअरिंग फील्ड. सेटलमेंट इज नथिंग बट द डिफ्लेक्शन ऑफ द सॉइल. Okay, what is settlement? Settlement is nothing but the deflection of the soil which is going to happen. And why the soil is going to deflect? Because soil is, if it is weak in nature and the load coming on the building is more. If the load coming on the building is more and if the soil is not capable to sustain the load which is coming on it, take the load which is coming on it, definitely in that case the settlement is going to happen. And what is settlement? Settlement is nothing but the deflection of the soil because of the loadings. Okay, building loadings. Okay, so if there is a settlement which is going to happen, differential settlement म्हणजेच काय, तर जमिनीचा काही भाग खचतोय आणि काही भाग मातीचा काही भाग तसाच राहतोय. तुमची इमारत अशी तिरकी दिसते तुम्हाला, टिल्ट झालेली. ठीक आहे, एखादा पोर्शन खाली गेला आणि दुसरा पोर्शन समोर असं वरती दिसतोय. ऍक्च्युली असं होत नाही. ठीक आहे, जर गेली तर सगळेच खाली जाते, ते त्याला कम्प्लीट सेटलमेंट म्हणतात किंवा युनिफॉर्म सेटलमेंट म्हणतात. डिफरन्शियल म्हणजेच काय, एक पार्ट खाली गेला आणि दुसरा पार्ट तसंच राहिला आधांतर. ठीक आहे, तो खाली खचला नाही. ठीक आहे, तर अशा काही प्रकारचे आपल्याकडे सॉइलचे नेचर्स खूप व्हॅरी आहेत. ठीक आहे,
we can't exactly predict what is the nature of the soil. At first we have to check the physical properties of that soil. Okay, what we need to check, we need to check the physical properties. Then and then only it is possible for us to analyze the nature of the soil. Okay, so settlement, that is deflection of the soil. Okay, to prevent that, we can use such continuous footings on the weak soil. Mat and the rough foundation, next part. So a raft or foundation or a mat foundation is a combined footing. See the meaning or the definition that they have written. A mat or the raft foundation is a combined footing which covers the entire area, beneath the structure and support all the walls and the columns. Okay, and support all the walls and the columns. Okay, मॅट किंवा राफ फाउंडेशन बेसिकली आपल्या मोठ्या इंडस्ट्रीज मध्ये हे तुम्हाला 100% बघायला भेटेल. जे मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतात ना, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट्स असतील किंवा घराचे मोठे प्रोजेक्ट्स, ठीक आहे, अशा ठिकाणी तुम्हाला मॅट किंवा राफ फाउंडेशन तुम्हाला बघायला भेटेल. तिथं कोणी फक्त टिपिकल हा सर हा माझा कॉलम आहे, इथं कॉलम येतोय म्हणून इथेच खड्डा खणणार आहे असं करत नाहीत. ज्या जागेमध्ये तुम्हाला बांधकाम करायचं आहे सगळी जागा एक्सकॅव्हेट करतात. काय करतात? सगळी जागा एक्सकॅव्हेट करतात. ठीक आहे, एक्सकॅव्हेट कुठपर्यंत करतात? जिथपर्यंत तुम्हाला हार्ड स्टेट अवेलेबल होत नाही तिथपर्यंत एक्सकॅव्हेट करतात. ज्या पॉइंटला हार्ड स्टेट अवेलेबल आहे, ठीक आहे, त्या पॉइंटला डायरेक्टली या पद्धतीचं फाउंडेशन प्रोव्हाइड करतात. अखंड सगळ्या एरियात. म्हणजे खाली तुमचं कॉन्क्रिटिंग आहे त्यावरती तुमचे कॉलम उभे केले जातात. जर तुम्ही बघताय हे एक छान पिक्चर आहे, ठीक आहे, एखाद्या इंडस्ट्री एरियाचं कन्स्ट्रक्शनचा. ठीक आहे, हा असा भाग त्यांनी एक्सकॅव्हेट केलेला होता आणि मध्ये बघा एकच ही सगळी जाळी टाकलेली बघा, लोखंडाची जाळी, याच्यामध्ये आता कॉन्क्रीट ते फिलअप करणार. ठीक आहे, त्यांनी काय टिपिकल इथं कॉलम आहे म्हणून इथंच खड्डा घेतलाय का? नाही. इथं कॉलम आहे म्हणून इथंच खड्डा घेतलाय का? नाही. सरसकट टोटल एरिया एक्सकॅव्हेट केला आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली तुमचं फाउंडेशन उभं करणार आहे. हे इंडस्ट्रियल ज्या बिग इंडस्ट्रीज असतात किंवा मोठे प्रोजेक्ट्स असतात या केसमध्ये ते खूप बेनिफिशियल राहतात. ठीक आहे, मॅट किंवा राफ फाउंडेशन असं म्हटलं जाते याला. ओके, क्लिअर आहे सर्वांना? Yes, sir. Mat or raft foundation? Okay, good. So where these raft foundations are suitable? Okay, actually when the building loads are heavy, second case when the allowable soil pressure is very small. Okay, individual footings require more than the half building area. Okay, individual footing जसं मी तुम्हाला सांगितलं की सपोज 40 फुटिंग आहेत, 40 कॉलम उभे करायचे, एरिया खूप छोटा आहे. 40 कॉलम साठी प्रत्येक कॉलमच्या खाली फुटिंगला काहीतरी 1 बाय 1 मीटरचा जरी क्रॉस सेक्शन म्हणलं तुम्ही फाउंडेशनचा पार्ट, तर मग ते 40 फुटिंग साठी किती मोठा एरिया लागणार आहे तुम्हाला. ठीक आहे, मग जर तुमची जागा छोटी असेल तर एवढे कॉलम्स तुम्ही उभे करू शकता का? निश्चितचपणे नाही. मग या केसमध्ये काय करायचं? सरसकट एक्सकॅव्हेशन करायचं आणि डायरेक्ट कॉलम उभे करायचे त्याच्यामध्ये. ठीक आहे, थ्रू दी मॅट और दी राफ फाउंडेशन टेक्निक. त्याच्या या कंडिशन्स आहेत. इट इज ऑल्सो सुटेबल वेन द सॉइल इज हायली कॉम्प्रेसिबल, म्हणजे एकदम वीक सॉइल, काळी माती आहे, ठीक आहे, जिथे सेटलमेंट जास्त होऊ शकते, किंवा वीक स्पॉट्स किंवा लूज पॉकेट्स आहेत ज्यावेळेस तुमच्या सॉइल मासमध्ये, त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही मॅट किंवा राफ फाउंडेशन प्रोव्हाइड करू शकता. ठीक आहे, हा एक अति महत्वाचा भाग आहे आपल्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन सेक्टर मधला. कारण राफ किंवा मॅट फाउंडेशन जर तुम्हाला प्रोव्हाइड करायचं असेल तर निश्चितचपणे आधी तिथल्या सॉइलची, कुठले फाउंडेशन प्रोव्हाइड करा, तुम्हाला सॉइलची डिटेल माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला सॉइलचा नेचरच माहिती नाही, यू आर अनेबल टू कन्स्ट्रक्ट. Any type of building you are unable to construct them. If you don't know the base nature of the soil, the physical properties of that particular soil, it will be very, very, very difficult for you. Okay, so that is all about the raft or the mat foundation. It's 10:35 in the clock. Okay, so still 5 minutes we are having. So we will, rather than proceeding towards the other part of the foundation, we will conclude this grillage foundation, then we will go for the, yes, this is the last point related to the shallow foundations. Then in our next lecture we can proceed for the deep foundations. Okay, now this is the last type of our shallow foundations. Okay, up till now we are just discussing where to provide the shallow foundations, कुठे कुठे तुम्ही प्रोव्हाइड केले, then कुठल्या कुठल्या टाइपची फुटिंग तुम्ही प्रोव्हाइड करू शकता. ठीक आहे, shallow foundations मध्ये grillage foundation हा एक त्यातलाच प्रकार आहे. When a column carries
heavy structural loads. Read the definition carefully. When the column carries heavy structural loads which are to be transferred to a soil, of low bearing capacity. The grillage foundation is found to be very suitable. Okay, if the structure is carrying a heavy load, and if the soil is very weak in nature, then these types of the foundations are very much suitable. Where these foundations you are going to see, कुठे पाहिले तुम्हाला पुढे डायग्राम ही तुमच्या लक्षात येईल कुठेतरी बघितलेले आहेत. These are adapted basically in the factories, then town halls or the theater malls. The total load of the column is transmitted over a very large area. By means of the steel beams. We called it as the grillage beams. The base plate of required thickness is provided between the column and the tiers. ओके, त्याच्यामध्ये बेस प्लेट प्रोव्हाइड करतात. आता हे बघा, हे आहे तुमचं ग्रिलेज फाउंडेशन. हे कुठे बघितलं रे तुम्ही असं चित्र? आय थिंक सगळ्यांनी बघितलेलं आहे, फक्त तुम्हाला आठवायला पाहिजे आता कुठे बघितलं हे चित्र. तुम्ही मंगल कार्यालय बघा, तुम्ही एखाद्या इंडस्ट्रीमध्ये जाऊन बघा, जिथे वर्कशॉप एखादं शेड असतं बघा, ठीक आहे, अशा ठिकाणचे असं फाउंडेशन तुम्हाला बघायला भेटतं. सेम ग्रिलेज फाउंडेशन, स्टील बीम्स असतात त्यामध्ये, ज्याला ग्रिलेज बीम असं म्हटलं जातं. ठीक आहे, आणि जिथे हेवी स्ट्रक्चरल लोड येतोय आणि वीक सॉइल वरती आपण हे बांधकाम करत असतो. ठीक आहे, सो दीज आर युअर ग्रिलेजेस. ठीक आहे, हे अशी प्लेट्स आहे. ही आहे तुमची बेस प्लेट खालची. हे आहे तुमचे स्टील बीम, ज्याला ग्रिलेजेस असं म्हटलं जातं. हा तुमचा व्हर्टिकल कॉलम जो स्टीलचा असणार आहे, ठीक आहे, इंडस्ट्रियल शेड्स मध्ये. ती त्याची बेस प्लेट झाली, आयर्न प्लेट, ज्याला बेस प्लेट असं म्हटलं जातं. आणि हा तुमचा खालचा फाउंडेशनचा पार्ट आहे, त्याला ग्रिलेज फाउंडेशन असं म्हटलं जातं. ठीक आहे, तुम्ही कुठल्याही मंगल कार्यालयात म्हणा किंवा इंडस्ट्रियल शेड्स म्हणा, वर्कशॉप म्हणा, अशा ठिकाणी तुम्हाला हे बघायला भेटेल. बघितलंय का रे असं चित्र? बघितलंय? बघायला 100% भेटेल, बघितलं नसेल तर बघा एकदा. ठीक आहे, so this is all about the grillage foundations. Okay, now rather than proceeding towards the next part, that is D foundation, the second type of our foundation, we will stop here for our today's session, as on this 10:14 the clock. Yes, so we will stop here at this particular moment. So if you have any doubt regarding our today's session, dear students, please feel free to ask me. The forum is open for everyone. Meanwhile, I will start taking your attendance.